नमस्कार आणि येवकार तुमका गोवा 365च्या उत्सव ह्या कार्यावळीन। हायचो उत्सव जावन आसा कालो उत्सव। फाटलो आमी कालो उत्सव पळयलो की कालो उत्सव हो गोंयान कसो येयलो, तिथी प्रमाणे येता की तिथी प्रमाणे येवन सुद्धा तो कसो मनयतात। वेगवेगळ्या गांवांनी हो वेगवेगळे तरेन मनयतात। तर आयज आमी पळोवया की वेगळे तरेचो हो कालो जो गोंयांनी आनी शहरांनी मनयतात तो। तर पयलीं पळोवया आमी दिवचले हांगा दिवचल हो उत्सव कसो मनयलो तो। दिवचले कालो उत्सव व्हडा दबाज्यान मनयतात। आतिलपेट आनी 10 लोकांनी श्री शांतादुर्गा देवीचो उत्सव जायती वर्सां जाली ही परंपरा चालू आसा। जायते थळावे कलाकार दिग्गज कलाकार आपली कला सादर करतात। कालो उत्सव थळाव्या कलाकार जशे मचे मोटकार हे शैलीन मनयतात। आता हे जाणटे जाल्यात पूण तरी लेगीत थळावे कलाकार वांटो घेतात, कारण आदी सावन चलत आयिल्ली परंपरा तिगोवन दवरपाच्या हेतान ही परंपरा चालू दवरपाचो प्रयत्न करतात। वाजंत्री महाशयांचा भटजी महाराज भटजी महाराज नाही भटजी महाराज नाही, काही काळजी करू नका। बाहेर उष्णता खूपच वाढलेली आहे, शिवाय इलेक्ट्रिक दिवे पण आहेत, इथंच बाळगून घेतो। पुष्पम समर्पयामी धूपम समर्पयामी अक्षदां तं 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 अक्षदां तं भटजी महाराज पंचक्रोशीतले सगळे देव देवता हो साहेबा, तुम्ही सगळ्यांनी एकत्र यावं हो साहेबा, आणि एक चित्त एक बलानं आजचा हा जो नाटकाचा प्रयोग आहे हो साहेब यशस्वी असा सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमो। काय केलं म्हणजे काल मृदंगाचा केला हो असा, आणि श्रीरामाचा केला हो असा, आणि या भरलेल्या सभेचा केला हो असं काय पोरगो चाललो पण सगळ्या गाडी आमच्या हातशात पडतोय गेलो। दुसरा भय देवळान भय प्रतीकाचो। काय वाजायचा बाहेर हो वाजायचा महाराष्ट्राचा शाहीर वाजो आवी हा बसन घाला।
नाही बोललो होय नाही हा तुका सांगतोय तलवार गेले म्हणून काय झाला माझ्या गप्पसने मेलो मी ओमताचा काय तर बोलता तुका मध्ये मध्ये कसे बोलता तुका मारूच असाला माका मी नंतर हा काय कर काय ता आपला त्या गोबी मंचुरियन बंद कर गोबी मंचुरियन बंद कर म्हणून सगळीकडे भोवतालो मेलो आणि म्हणला म्युन्सिपाल्टी 20,000 रुपये खाल्ले म्हणून भगवान म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाचा अवतार. खूप वर्षापासूनची ही परंपरा आसा आणि आताचे तरणाटे साधारणशे ह्या कलेपासून पयस गेल्ले आहात तरी पण आमच्या दिवचले भितरले पटीतले जे कलाकार भुरगे जे आसा तेंच्यांनी अजून उमेद हारूंक ना ते ही कला जी आसा पळय ती प्रत्यक्ष भाग घेवन हिरिरीन भाग घेवन ती सादर केली वयता आणि ही खूप मोठी खोशेची गोष्ट आहा की ती कला अशीच पुढे आमचे फाटले भुरगे बी चालू दवरतले ह्या बद्दल आमकां